रहता जो संघर्ष आहे तो या पुढच्या काळात अधिक आपल्याला करावा लागणार आहे. हे आंदोलन आपण आयोजित करून आपण आपली भूमिका व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. गेल्या 8 दिवसापासून संपूर्ण देशभरात प्रचंड असे आंदोलन होत आहेत आणि हे मऊ आहे सरकार जाणीवपूर्वक हा आपल्या जातीचा नाही तो ओबीसी आहे गरीबांचा तो वजार समाजाचा आहे आणि याच्यातून जाणीवपूर्वक दलित समुदायाला आणि या देशामध्ये जे जे विरोध करतायत त्याच्यामध्ये विभागणी करण्याचा प्रयत्न करताय याचा आपण निषेध केला पाहिजे. या देशामध्ये आपण जसं रस्त्यावरती उतरतो आहोत परंतु त्याचबरोबर या देशात बरोबरच आज जी माहिती उपलब्ध होते जगातील 38 युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थी युवक रस्त्यावरती उतरून रोहितच्या न्यायासाठी संघर्ष करतायत ही आपल्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची गोष्ट असं मला झालं असं वाटतं. आपला देश नंबर एक व्हावा म्हणून जगामध्ये फिरणारे पंतप्रधान आणि आता जगातले सर्व विद्यार्थी त्यांना जाम विचारतायत की आम्हाला येऊन तुम्ही चांगला भारत सांगतायत आणि तुमच्या देशामध्ये लोकांना विद्यार्थ्यांना आत्महत्या करायला लागतायत याचा जाम या देशातल्या सरकारला आपल्या देशाच्या नागरिकांसमोर जगातील लोकही विचारतायत. आज आपण ज्या पद्धतीने आंदोलन करून भूमिका व्यक्त करत आहोत मित्रांनो या पुढच्या काळात यापेक्षाही अधिक आंदोलन करण्याची वेळ आपल्यावरती येणार आहे कारण हे सरकार आपण पाहतोय कम्युनिस्ट सरकार दैनिकाला सुद्धा सांगितलं की तू गव्हर्नमेंट वागला जा तुझा आम्ही पांचरे करू किंवा दाभोळकर करू अशा प्रकारे खुलेआम धमकावण्याचं काम ही आरएसएसची फुलावर जाणीवपूर्वक करताना दिसते आहे. म्हणून आपल्याला आपला जो संघर्ष आहे एका बाजूला जातीच्या नावावर राजकारण करणारे आणि दुसऱ्या बाजूला धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्याच्या विरोधामध्ये आपल्याला सेक्युलर भूमिका घेऊन या देशातल्या विद्यार्थी युवक महिला सर्व संघटित आणि असंघटित कामगारांना एकत्र होऊन या पुढच्या काळात हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेलं आहे दाभोळकर गेले पानसरेंचा खून झाला आणि आता त्यांचं सुद्धा समर्थन करणारी अवलाद या देशाच्या सत्तेवर आलेली आहे. म्हणून आपण या पुढच्या काळामध्ये अधिक व्यापक पद्धतीने संघर्ष करूया. आज आपण सकाळपासून ते जवळपास 3-4 मिटिंगा करून या नाशिक शहरातले सर्व विद्यार्थी संस्थेचे कार्यकर्ते एकत्र आणून संपूर्ण शहरांमध्ये विद्यार्थ्यांच्या सोबत एक मोठं आंदोलन करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. त्यामध्ये सुद्धा आरपीआय सेक्युलरने सहभागी व्हावं असं एक आपल्याला आवाहन करतो कारण जितके आंदोलन आपण त्याला जाणीवपूर्वक करू तितका दहशत या समोर त्याला बसली पाहिजे आणि या पुढच्या काळात रोहित सारख्या विद्यार्थ्याला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही असं वातावरण जर निर्माण करायचं असेल तर आपली एकजूट आणि आपला आवाज हा बुलंद करण्याचा प्रयत्न आपण करूया. रोहित.